हाय मित्रांनो. झालं का तुमचं जेवण? झालं का तुमचं जेवण? काय करता तुम्ही? तुम्ही काय करत्या? यो काय करतो? चपात्या बनवतो. चपाती बनतो. मी चपाती बनवतो. तू का शाळेत गेला नाही आज? आज मला नव्हतं यायचं. तुला येतं की ABCD? मला येतोय ABCD. A for apple. B for Ball. C for Cat. D for dog. E for Elephant. F for Bear. H for Cat. ABCD. I for Dog. I for साई समा I bought आईस्क्रीम. आईस्क्रीम कुणाला खायची? मला माझ्याकडनं आहे पण. माझ्याकडनं आहे पण दे ना दुकानात मला दुकानात जाता येत नाही. काय ना माझ्याकडे गाडी नाही आहे दुकानात जायला. तुला काय होतं? मला पायरी जाता येत नाही. तुला काय व्हायचं? मला पायरी चालते. थोडी जायचं नुकडात काय मी नाही येणार. कसं जायचं दुकानामध्ये? बाय बाय जायचं चप्पल काढून. हा, दोन चाकाची सायकल धरून जाऊ का मी? माझी रायकडून जाईल. कुठे तुझी सायकल? माझी राय आहे. हा का? तू मला नेशील का त्याच्यावर बसून? कसा नेशील? इकडे धर. मी म्हणेन तू कुठं चालला? गावात चालला. काय नाही चालला? भाजीला काय आणणार आहे? भाजीचं नाव काय आहे? मेथी आणि मेथीची भाजी. मेथीची भाजी तुला आवडते? बंद करू दे. नाही बंद. समा तुझा भाऊ कोण आहे? तुझा भाऊ कोण आहे? यांना सांगा माझा भाऊ. पाणी प्यायचं. ऐक ना, याला सांग ना. पाणी याला सांग ना. माझा मोठा प्यायचं. त्याला पाणी देते थांब. काय म्हटलं? आई बाई चाइल्ड हा, एड पहिला व्हिडिओ आहे. पेडायला आहे. तुम्हाला कसा वाटला? मला त्याच्यावर तुम्हाला कसा वाटला? आवडे का मी हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लामेट करा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लामेट करा बाय.